बातमी चंद्रपूरमधून येतेय। चंद्रपूरमध्ये जादूटोणाच्या संशयावरून मारहाण झालेली आहे। एकाच कुटुंबातल्या चौघांना मारहाण केली आहे। चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यामध्ये पाहरणीतली ही घटना आहे। 7 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय। चंद्रपूरमधून ही घटना पुढे येते। जादूटोणाच्या संशयावरून एकाच कुटुंबातल्या चौघांना मारहाण करण्यात आली आहे। नागभीड तालुक्यातल्या पाहरणी गावातली ही घटना आहे। 7 जणांविरोधात आता महाराष्ट्र जादूटोणा निर्मूलन कायद्यान्वये गुन्हा दाखल झालाय। या गावातील सेलोकर कुटुंबानं जादूटोणा केल्यामुळे पत्नीची आणि सुनेची तब्येत बिघडते असा आरोप करत रवींद्र भाजीपाले आणि त्यांच्या इतर साथीदारांनी सेलोकर कुटुंबातल्या 4 जणांना मारहाण केली। पोलिसांना या संदर्भातली माहिती मिळताच गावात पोलीस दाखल झाले। जखमींना नागभीड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आणि या प्रकरणातील सर्व आरोपी सध्या फरार आहेत। आरोपींविरोधात पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू झालेला आहे।